44 जो वयोगट आहे या वयोगटामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये फक्त कल्याणमध्येच एक सेंटर ठेवलेला आहे. खरं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि या हद्दीमध्ये असणारी लोकसंख्या लक्षात घेता जवळजवळ 20 ते 25 लाखापेक्षा जास्त असणारी लोकसंख्या आहे आणि त्यामुळे डोंबिवलीमध्ये असं सेंटर का नाही याचं उत्तर प्रशासनाकडे नाही. आणि ज्या ठिकाणी ते सुरू आहे त्या ठिकाणी सुद्धा किती लोकांना लसीकरण होत आहे हे सुद्धा तपासण्याची गरज आहे. त्यामुळे फक्त उद्घाटनापुरतच ते सुरू आहे. त्याच्यामध्ये ज्या गतीने लसीकरण होणं हे अपेक्षित आहे ते होत नाहीये असाही माझा आरोप आहे.